नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणित भाग 1 प्रकरण 3 अंकगणिती श्रेणी मधील सराव संच 3.1. प्रकरण 3 अंकगणिती श्रेणी सराव संच 3.1. सराव संच 3.1 मध्ये प्रश्न पहिला असा दिला आहे की पुढील क्रमिका अंकगणिती श्रेणी असेल तर त्यातील सामान्य फरक काढा. आता त्यासाठी आपल्याला अंकगणिती श्रेणी म्हणजे काय हे आपण प्रथम पाहू. आता इथे बघा 3 क्रमिका दिलेल्या आहेत. 2, 5, 9, 14 ... 4, 8, 16, 32 ... 2, 4, 6, 8 ... आता ह्या ज्या 3 क्रमिका दिल्या आहेत, क्रमिका म्हणजे एका विशिष्ट क्रमाने आलेले संख्या म्हणजे त्याला क्रमिका म्हणतात. म्हणजे 2त आता इथे बघा 2त 3 मिळवले 5 झाले, 5त 4 मिळवले 9 झाले, 9त 5 मिळवले 14 झाले, 14त आता 6 मिळवले तर 20 होणार. म्हणजे आपल्याला पुढची संख्या पाहिजे असेल तर 14त 6 मिळवायला लागतील तेव्हा 20 होणार. 20त 7 मिळवल्यावर 27 होणार. म्हणजे अशा प्रकारे एक ठराविक क्रमाने या संख्या येतात म्हणून याला क्रमिका म्हणतात. आता ही दुसरी क्रमिका 4, 8, 16, 32 याच्यामध्ये बघा 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32. मग आता 32च्या पुढे संख्या पाहिजे असेल तर 32 दुने 64. म्हणजे पहिल्या पदाला 2ने गुणले असं पुढचं पद मिळत जाते इथे. त्याच्यानंतर ही तिसरी क्रमिका बघा, याच्यामध्ये 2, 4, 6, 8 म्हणजे 2त 2 मिळवले 4, 4त 2 मिळवले 6, 6त 2 मिळवले 8, 8त 2 मिळवले 10, 10त 2 मिळवले 12. अशा पुढच्या आपल्याला संख्या मिळतील. आता या तिन्ही क्रमिकेमध्ये फरक काय तर पहिली क्रमिकेमध्ये जो 2 आणि 5 मध्ये 3चा फरक आहे, 5 आणि 9 मध्ये 4चा फरक आहे, 14 आणि 9 मध्ये 5चा फरक आहे. म्हणजे हा जो फरक आहे हा सारखा नाही आहे. दुसऱ्या क्रमिकेमध्ये पण बघितलं तर 4 आणि 8 4चा फरक, 8 आणि 16 8चा फरक. म्हणजे हा फरक हा जो यांच्यामधला फरक आहे हा सारखा नाही आहे, हा बदलत जातो आहे. पण तिसरी क्रमिका आपण बघितली तर त्याच्यामध्ये 2 आणि 4 मध्ये 2चा फरक, 4 आणि 6 मध्ये 2चा फरक, 8 आणि 6 मध्ये 2चा. म्हणजे हा जो फरक आहे हा बदलत नाही, हा स्थिर राहतो. म्हणजे दिलेल्या क्रमिकेमध्ये फरक स्थिर असेल आणि सामायिक असेल, सामायिक फरक हा स्थिर असेल तर दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे. म्हणजे आपल्याला ही क्रमिका अंकगणिती श्रेणी केव्हा ठरते जेव्हा या प्रत्येक पदामधील फरक हा समान येतो आणि तो शेवटपर्यंत स्थिर राहतो. म्हणून दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे. आता इथे 2, 4, 6, 8 दिलेले आहे. याच्यामध्ये 2 पहिले आहेत, 4 दुसरे आहेत, 6 तिसरे आणि 8 चौथे. म्हणून ह्या पदांना आपण नावं आहेत. 2 म्हणजेच काय, T1 बरोबर 2, T2 बरोबर 4, T3 बरोबर 6 आणि T4 बरोबर 8. मग आता याच्यातला फरक काढायचा झाला तर त्याला सूत्र आहे काय तर T2 वजा T1 बरोबर D. T2 म्हणजेच काय 4, T1 म्हणजेच काय 2. मग 4मधून 2 गेले किती 2 राहिले म्हणजे D बरोबर 2. नंतर T3 वजा T2, T3 किती आहे 6, T2 4, 6 वजा 4 2 म्हणजे D 2 आला. त्याच्यानंतर T4 वजा T3, T4 8 आहे, T3 6 आहे, 8तून 6 गेले उरले 2. म्हणजे इथे बघा मी रेड पेनाने मार्क केलेला आहे. इथे पण 2 आले, इथे पण 2 आले, इथे पण 2 आले. D म्हणजे सामान्य फरक. मग आपला हा जो D आहे हा सगळीकडे काय सारखा आहे. म्हणून 2 पदांमधील फरक हा D बरोबर सामायिक फरक स्थिर आहे. म्हणून दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे. आपल्या या 2 पदातील फरक D बरोबर 2 हा सामायिक फरक स्थिर आहे म्हणून दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे. आता अजून एक उदाहरण बघू आपण. आता बघा इथे 2, 5/2, 3, 7/2 अशी आपल्याला क्रमिका दिलेली आहे. याच्यामध्ये T1 बरोबर 2, T2 बरोबर 5/2, T3 बरोबर 3 आणि T4 बरोबर 7/2.
मग आता आपलं सूत्र काय आहे, T2 वजा T1 बरोबर D. मग T2 इथं काय आहे 5/2 आणि T1 काय आहे 2, म्हणून 5/2 वजा 2. आता इथे 2च्या छेदस्थानी 1 आहे, पण आपल्याला इथं 2 म्हणजे दोघांचे छेद समान करायचे, म्हणून काय करायचं 2ने 2ला अंशाला पण गुणायचं आणि छेदाला पण गुणायचं, म्हणून 5/2 वजा 2 गुणिले 2 आणि 1 गुणिले 2 बरोबर D. म्हणून 5/2 वजा 4/2, 2 गुणिले 2 4/2, म्हणून 5 वजा 4/2 बरोबर D. मग 5 वजा 4 1/2, 1/2 बरोबर D. म्हणजे आपल्याला इथे फरक आलेला आहे 1/2. आता दुसरं बघा, T3 वजा T2. T3 3 आहे, T2 वजा 5/2 बरोबर D. मग आता इथे पण छेद समान करण्यासाठी वरती छेदाला आणि अंशाला 2ने गुणलं, 3 गुणिले 2 1 गुणिले 2 वजा 5/2, 3 दुने 6 आणि 5 वजा 6 वजा 5 बरोबर 2. आता दोघांचा छेद समान आहे म्हणून एकदाच घेतला, आणि 3 दुने 6 आणि हे वजा 5 बरोबर D. 6 वजा 5 1, 2चे 2 तसेचे तसे, म्हणजे 1/2, म्हणजे इथं D बरोबर 1/2 आले. नंतर T4 वजा T3. T4 वजा T3 याच्यामध्ये पण आपल्याला T4 7/2 वजा T3 3 बरोबर D. मग इथे पण आपण छेद समान केले. आता आपण मागच्या वरच्या उदाहरणामध्ये बघितलं छेद समान कसा केला. मग 3ने 2ला गुणलं 6 आणि छेद 2, म्हणून 7 वजा 6/2. मग आता याचं उत्तर काय, 7 वजा 6 1, छेदाचे 2 जसेचे तसे, म्हणून 1/2 बरोबर D. म्हणजे इथे पण आपलं काय उत्तर आलेलं आहे की D बरोबर 2. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपला D कसा आला आहे, समान आलेला आहे. आपला D बदललेला नाही आहे, प्रत्येक ठिकाणी आपला D सारखा आलेला आहे. मग आपलं वाक्य, क्रमिकेमधील 2 पदातील फरक D बरोबर 1/2 हा सामायिक फरक स्थिर आहे, म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. आता अजून एक उदाहरण आपण बघणार आहोत. 3 अधिक वर्गमुळात 2, 3 अधिक 2 वर्गमुळात 2, 3 अधिक 3 वर्गमुळात 2. आता इथे T1 बरोबर 3, T2 बरोबर 3 अधिक वर्गमुळात 2, T3 बरोबर 3 अधिक 2 वर्गमुळात 2 आणि T4 बरोबर 3 अधिक 3 वर्गमुळात 2. मग आपलं सूत्र काय, T2 वजा T1 बरोबर D. मग T2 काय आहे 3 अधिक वर्गमुळात 2 आणि T1 काय आहे 3. मग 3 अधिक वर्गमुळात 2 वजा 3 बरोबर D. आता इथे बघा, सुरुवातीला मी 3 आणि 3 हे जे रेड पेनाने मार्क केलेले हे 3 घालवले, उरलं काय वर्गमुळात 2, म्हणून D बरोबर वर्गमुळात 2 आपलं उत्तर आलेलं आहे. आता याच्या पुढे बघा, T3 वजा T2 बरोबर D. मग आता T3 वजा T2, T3 आपलं 3 अधिक 2 वर्गमुळात 2 वजा, आता T2 हे जे 2 पदे आहेत म्हणून ही कंसात लिहिली, 3 अधिक वर्गमुळात 2 बरोबर D. मग आता 3 अधिक 2 वर्गमुळात 2, आता वजा चिन्ह कंसाच्या बाहेर आहे म्हणून दोन्ही पदांची चिन्ह बदलणार, म्हणजे अधिक 3चे वजा 3 झाले, अधिक 2 वर्गमुळात 2चे वजा वर्गमुळात 2 झाले बरोबर D. मग आता बघा, इथे 3 आणि 3 गेले, सुरुवातीचे जे 3 आहेत 3 वजा 3 गेले, राहिलं काय 2 वर्गमुळात 2. वर्गमुळात 2च्या इथं 1 असतो म्हणून 2 वर्गमुळात 2 वजा 1 वर्गमुळात 2 बरोबर D. मग आता 2तून 1 गेला म्हणजे 1 राहिला, तो नाही लिहिला तरी चालतो, म्हणून वर्गमुळात 2 बरोबर D. म्हणजे D बरोबर वर्गमुळात 2 इथे आलेले आहे. आता त्याच्या पुढे बघा, T4 वजा T3 बरोबर D. T4 आहे 3 अधिक 3 वर्गमुळात 2 वजा 3 अधिक 2 वर्गमुळात 2 बरोबर D. इथे पण वजा चिन्ह कंसाच्या बाहेर आहे त्यामुळे आतली चिन्ह बदलणार, म्हणजे अधिक 3चे वजा 3 झाले, अधिक 2 वर्गमुळात 2चे वजा 2 वर्गमुळात 2 झाले. मग इथं सुरुवातीला 3 वजा 3 गेले, राहिलं काय 3 वर्गमुळात 2 वजा 2 वर्गमुळात 2 बरोबर D.
हे आपलं इथे राहिलेलं आहे. मग आता 3 वर्गमुळात 2 वजा 2 वर्गमुळात 2 बरोबर डी. मग याचं उत्तर आपलं 3तून 2 गेले 1. इथे 1 नाही लिहिलं तरी चालतो, म्हणून वर्गमुळात 2 बरोबर डी. मग 2 पदांमधील फरक बरोबर डी बरोबर किती आले? वर्गमुळात 2. हे काय आहे? स्थिर आहे. म्हणजे हा जो सामायिक फरक आहे तो स्थिर आहे, म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. आता सराव संच 3.1 मधला दुसरा प्रश्न बघा. जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए व सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. म्हणजे आपल्याला पहिले पद आणि सामान्य फरक म्हणजेच डी इथे दिलेला आहे. आता पहिले पद ए बरोबर -7 आणि डी बरोबर 1/2. T1 बरोबर ए बरोबर -7. पहिले पद म्हणजेच T1 असते, म्हणून T1 बरोबर -7. इथे आपल्याला पहिले पद मिळाले. आता दुसरे पद म्हणजे काय? तर T2 बरोबर T1 प्लस डी. म्हणजे T2 काय येणार आहे? T1 प्लस डी. मग T1 इथे -7 आहे आणि डी किती आहे? 1/2, म्हणून -7 अधिक 1/2. आता इथे आपल्याला छेद समान करण्यासाठी 2ने छेदाला आणि अंशाला गुणायचे, म्हणून -7 गुणिले 2 आणि 1 गुणिले 2 अधिक 1/2. मग आता -7 गुणिले 2 आणि 1/2 याचं उत्तर -7 गुणिले 2 -14/2 अधिक 1/2. मग -14 अधिक 1/2 -14मधून 1 गेले -13/2. आता -13/2 म्हणजेच 2 ने 13ला भाग दिला तर बेसक 12, 1 राहतात, पॉईंट घेतला आणि बेपंचे 10 म्हणजे -6.5. म्हणजे 2 ने 13ला भाग द्यायचा आहे आणि इथं वजा चिन्ह जसंच्या तसं. म्हणजे T2 आपलं काय आलं आहे? -6.5 किंवा -13/2. दोन्ही उत्तरं लिहिली तरी चालेल. म्हणजे -13/2 जसेच्या तसं लिहिलं तरी चालेल किंवा T2 बरोबर -6.5 असं उत्तर लिहिलं तरी चालेल. आता आपल्याला T3 काढायचे. तर T3 म्हणजे काय? तर T3 बरोबर T2 प्लस डी. आता आपलं T2 काय आलं आहे? -6.5. पण आपण इथे सोपं जाण्यासाठी -13/2 घेऊ, म्हणून T2 बरोबर -13/2 अधिक 1/2. -13 अधिक 1/2, कारण इथं दोन्ही छेद समान आहे म्हणून ते एकदाच घेतले. -13मधून 1 गेला -12/2. म्हणजे आपलं T3 काय आलेलं आहे? -12/2. आता इथं 2 ने भाग दिला तर बेसक 12 म्हणून -6. म्हणजे T3 -6 आलेलं आहे. मग आता आपल्याला T4 काढायचे. तर T4 बरोबर T3 अधिक डी. मग T3 आपलं -12/2 म्हणजेच -6 आलेलं आहे, म्हणून -12/2 अधिक 1/2. -12 अधिक 1/2. -12मधून 1 गेलं -11/2. 2 ने याला भाग दिला तर -5.5 असं उत्तर येतं. म्हणजे आपली अंकगणिती श्रेणी काय तयार होईल? -7 -6.5 -6 -5.5 ... म्हणजे -7 -6.5 -6 -5.5 आणि मग याच्या पुढे अजून अशा आपल्या संख्या तयार होणार, म्हणून इथे ... असं लिहिलेलं आहे. अशा प्रकारे आपली अंकगणिती श्रेणी तयार झालेली आहे. ह्याच्यातलं आपण अजून एक उदाहरण बघू. ए बरोबर -1.25 आणि डी बरोबर 3. म्हणजे T1 बरोबर ए बरोबर -1.25, म्हणून T1 काय आलं? वजा, कारण पहिले पद म्हणजेच T1 असतं, म्हणून T1 बरोबर -1.25. मग आता T2 बरोबर काय? तर T1 प्लस डी. T2 बरोबर काय? T1 प्लस, मग T1 -1.25 आहे प्लस डी 3 आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अधिक वजा म्हणजे वजाबाकी करायची, म्हणजे 3 पूर्ण संख्या आहे म्हणून 3 0 घेतलेत, -1.25. मग आता इथे शून्यातून 5 जात नाही म्हणून 10 घेतले, 10तून 5 गेले, 5 राहिले. नंतर मग इकडचे कॅरी ऑन करून 9, 9तून 2 गेले 7, परत इकडे कॅरी ऑन करून 3चे 2 झाले, 2तून 1 गेले 1, म्हणजे 1.75.
म्हणजे T2 बरोबर 1.75 आपलं उत्तर आलेलं आहे. मग आता T3 काढायचं आहे. तर T3 म्हणजे काय, तर T2 प्लस डी. मग T2 किती आलं आहे, 1.75 प्लस डी किती, 3. मग आता 1 आणि 3 यांची बेरीज 4, 4 7 75 जसेच्या तसे, म्हणजे T3 बरोबर 4.75. मग आता T3 किती आलं, 4.75. मग T4 बरोबर किती, तर T4 बरोबर T3 प्लस डी. मग T3 आपलं 4.75 आले प्लस 3, म्हणजे 4मध्ये 3 मिळवले 7, 75 जसेच्या तसे पॉईंटमध्ये इथे दाखवली मी बेरीज. 4 प्लस 4.75 प्लस 3.00, 4 आणि 3 7, 75 जसेच्या तसे, म्हणजे T4 बरोबर 7.75. मग आपली अंकगणिती श्रेणी काय आली आहे, वजा 1.25 कॉमा 1.75 कॉमा 4.75 कॉमा 7.75 डॉट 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 का अशा असंख्य पुढे संख्या तयार होत आहे. अशा प्रकारे आपल्या पहिल्या पदावरनं आणि सामान्य फरकावरनं आपण ही अंकगणिती श्रेणी तयार केलेली आहे.